नमस्कार. अरिता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरून घेतलेले 2 कांदे, 2 टोमॅटोची प्युरी, काजूची पेस्ट 2 चमचे, राई, जिरे, मीठ, लाल तिखट, किचन किंग मसाला, हळद व धना जिरा पावडर, 250 ग्रॅम पनीर, आलं लसूण पेस्ट आणि कसुरी मेथी. प्रथम एका पॅनमध्ये तेल टाकून त्यात धना जिरा पावडर, लाल तिखट आणि मीठ टाकून घेऊया. नंतर त्यात पनीर टाकून आपण ते व्यवस्थित हलक्या हाताने ढवळूया. पनीर जर चमच्याने ढवळलं तर ते कुस्करण्याची शक्यता आहे. आणि पनीरला स्वतःची अशी काही टेस्ट नसल्या कारणाने आपण ह्या मसाल्यामध्ये पनीर व्यवस्थित कोट करून घेऊया. पनीरला हा मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. एका भांड्यात तेल घेऊन त्यात राई तडतडली की मग त्यात जिरं घालूया. मग त्यात आलं लसूण पेस्ट घालून ते चांगले ढवळून घेऊया. मग त्यात कांदे टाकून ते चांगले गुलाबी होईपर्यंत परतूया. कांदा गुलाबी झाल्यानंतर त्यात टोमॅटोची प्युरी टाकूया आणि ती चांगली तेलात ढवळून घेऊया. चांगली फ्राय करून घेऊया. टोमॅटोचा आंबटपणा कमी व्हायला पाहिजे. त्यामुळे त्यानंतर त्याच्यात सगळे मसाले घालून घेऊया. लाल तिखट, धना जिरा पावडर, हळद व किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठही घालून घेऊया. आणि आता हे सगळे मसाले तेलात चांगले परतून घेऊया. नंतर त्यात काजूची पेस्ट घालून चांगली एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. आणि कसुरी मेथी हाताने जरा कुस्करून त्यात टाकूया. त्यामुळे त्याचा स्वाद आणि वासही सुंदर येतो.
त्यानंतर त्यात अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया. परत त्यात थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया आणि मग त्यात पनीरचे तुकडे सोडूया. वरून कोथिंबीर घालून झाकण लावून 5 मिनिटं शिजू द्यावे. अशा प्रकारे हे आपले पनीर मसाला तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.